Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to learn how to build sentence with the help of structure and how to practice English speaking with the help of structure. Okay, तुम्हाला दैनंदिन जीवनात असे काही वाक्य असतात की तुम्हाला मराठीमध्ये बोलता येते पण इंग्लिशमध्ये बोलता येत नाही, कारण आपल्याला ते आपलं लँग्वेज नाही, आपलं मातृभाषा नाही, म्हणून आपल्याला ते येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय माहिती आहे, स्ट्रक्चर महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर स्ट्रक्चर येत असेल तर तुम्ही आरामरीतीने तिथे इंग्लिश बोलू शकतो. आता बघा, तुम्ही बोलू शकता. आता बघा, मालिका पाहण्याची वेळ झाली आहे, म्हणजे सकाळचे किंवा संध्याकाळचे 8-9 वाजले. काही कोणती मालिका रोज त्यांनी पाहत असेल तर ती बायका काय म्हणतात, मुली काय म्हणतात, मालिका पाहण्याची वेळ झाली आहे. ओके, मालिका पाहण्याची वेळ झाली म्हणजे तेच ते वेळ आहे की ती मालिका पाहण्याची वेळ आहे. लक्षात आलं ना. आता बघा, चहा पिण्याची वेळ झाली. आता काय जणांना चहा प्यायचं सवय असतं, 4 वाजता 5 वाजता संध्याकाळचे किंवा सकाळचे उठल्या चहा प्यायचं असतं, मग त्यांनी काय म्हणतात, चहा पिण्याची वेळ झाली आहे. नाश्ता करण्याची वेळ झाली आहे. सकाळचे 8-9 वाजले की आपण काय म्हणतो, तर नाश्ता करण्याची वेळ झाली, आता जेवण कर. म्हणजे तुम्ही कोणीतरी म्हणला तुम्ही जेवण करा, नाही आता मी एवढं लवकर जेवत नाही, आता नाश्ता करण्याची वेळ झाली, असं तुम्ही काही येते तर म्हणू शकता. शाळेत जाण्याची वेळ झाली. शाळेत जाण्याची 9-9:30 वाजले की आपण काय म्हणतो, लवकर उठ, पटकन कर, शाळेत जाण्याची वेळ झाली, असं सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे तुम्हाला ह्याच्यावर स्ट्रक्चर माहीत असले की तुम्ही आरामरीतीने सेंटेन्स, भरपूर सेंटेन्स तुम्ही बिल्ड करू शकता. जसं की तुम्ही बघू शकता, रोटी करण्याची वेळ झाली, स्वयंपाक करण्याची वेळ झाली, पाणी आणायची वेळ झाली, त्यांनी येण्याची वेळ झाली. असं तुम्ही गृहिणी जर असलं तर आमचा मुलगा येण्याचा वेळ झालेला आहे. तुम्ही तिथं सेंटेन्स काही बिल्ड करा, काही तुम्ही तिथं म्हणू शकता. म्हणजे हे त्याला काही एवढं सीमित नाही की तुम्ही एवढंच करू शकता, असंच लावायचं तिथं. तुम्ही तिथं काहीही लावलं तर हरकत नाही, म्हणजे तुम्हाला फक्त स्ट्रक्चर माहीत असायला पाहिजे. ओके, आता बघा, नाश्ता करण्याची वेळ झाली, तुम्ही तिथं काय म्हणू शकता, जेवण करण्याची वेळ झाली. लक्षात आलं ना. म्हणजे संध्याकाळचं जेवण करण्याची वेळ झाली, मला स्वयंपाक करण्याची वेळ झाली. ओके, तुम्ही तिथं काय म्हणू शकता, आता आमची सासू वगैरे घरी तुमच्या आजारी असेल त्यांना औषध देण्याची वेळ झाली आहे, म्हणजे गोळ्या देण्याची वेळ झाली, असं तुम्ही काही तिथे म्हणू शकता. तुम्ही काही तिथे म्हणू शकता. लक्षात आलं ना. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आता बघा, या प्रकारे वाक्यात कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे. इट्स टाइम टू प्लस V1 प्लस ऑब्जेक्ट किंवा अदरवर्ड तुम्ही तिथं काही म्हणू शकता. लक्षात आलं ना. सिम्पल स्ट्रक्चर आहे. आता मालिका पाहण्याची वेळ झाली. इट्स टाइम टू, पाहणे म्हणजे वॉच. इट्स टाइम टू वॉच. इट्स टाइम टू वॉच द सिरियल. म्हणजे आपण द कशामुळे लावलं, म्हणजे टिपिकल ते सिरियल आपण पाहत असतो, मग त्याच्यामुळे दचा वापर केला. लक्षात आलं ना. चहा पिण्याची वेळ झाली. इट्स टाइम टू. आता तुम्ही सुद्धा सेंटेन्स बिल्ड करू शकता. इट्स टाइम टू. आपल्याला जर स्ट्रक्चर माहीत असले की आरामरीतीने आपण कितीही सेंटेन्स बिल्ड करू शकतो. इट्स टाइम टू, चहा पिण्याची क्रियाची पहिलं रूप काय, ड्रिंक. इट्स टाइम टू ड्रिंक काय, टी. इट्स टाइम टू ड्रिंक टी. नाश्ता करण्याची वेळ झाली आहे. इट्स टाइम टू हॅव अ ब्रेकफास्ट. हॅव ब्रेकफास्ट किंवा हॅव ब्रेकफास्ट तुम्ही काही तिथं म्हणू शकता. ब्रेकफास्ट. इट्स टाइम टू हॅव ब्रेकफास्ट, म्हणजे ब्रेकफास्ट घेण्याला हॅवचं, टेकचा वापर असा वापर करतो. शाळेला जाण्याची वेळ झाली. शाळेला जाण्याची वेळ झाली. इट्स टाइम टू गो टू स्कूल. शाळेला जाण्याचे टाईम झाले. आता बाकी ती सेंटेन्स आपल्याला पटकन लक्षात येते की कसं बिल्ड करायचं. तुम्हाला स्ट्रक्चर माहीत असले की तुम्ही त्याच्यावर हजारो वाक्य करू शकता आणि ते करून आपल्याला बोलण्याची प्रॅक्टिस करायचं. आता बघा, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आता कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला एक वाक्य देते. स्वयंपाक करण्याची वेळ झाली आहे. स्वयंपाक करण्याची वेळ झाली आहे. आता तुम्ही गृहिणी जर असलं, गप्पा मारत बसले 4 वाजता, तर तुम्ही तिथं काय म्हणता, आता नाही तर टाईम झाले, स्वयंपाक करायचं मला टाईम झाला असं म्हणतो का, म्हणजे स्वयंपाक करण्याची वेळ झाली आहे. लक्षात आलं ना. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.